नमस्कार मित्रांनो, सध्या सर्दी खोकल्याचे पेशंट भरपूर वाढत आहेत. तर बाळामध्ये काही कारणे अशी असतात जसे की वातावरणातील बदल, दुसरं आहे व्हायरल इन्फेक्शन. 0 ते 5 वयोगटातील जे मुलं मुली असतात त्याची इम्युनिटी कमी असते, त्याच्यामुळे सर्दी खोकल्याचे चान्सेस जास्त असतात. तिसरी गोष्ट अशी आहे, घरामध्ये जसं आई वडिलांना जर सर्दी खोकला झाला असेल तसं बाळाला होण्याचे चान्सेस जास्त असतात. चौथी गोष्ट, घरामध्ये चुलीचा धूर आहे, अगरबत्ती आहे, अलौट आहे, याचं प्रमाण जास्त असेल तर बाळाला वारंवार सर्दी खोकल्याचे चान्सेस असतात. तर याच्यामध्ये लक्षणे असे असतात जसे की नाक चिमणे, नाक वाहणे, वारंवार शिंका येणे, बाळाला सौम्य स्वरूपाचा ताप असतो, बाळ किरकिर करते. तर अशा कंडिशनमध्ये तर 0 ते 6 महिन्याचं बाळ असेल, सर्वात महत्त्वाचं कारण असते की आईला सर्दी खोकला झालेला असतो. तर बाळाला गरम ठेवणे, सलाईनचा जो ड्रॉप आहे दिवसातून 3 वेळा, 2 थेंब 3 वेळा टाकायचं. ताप आला असेल तर कॅल्पोनॉचा जो ड्रॉप असतो दिवसातून 3 वेळा टाकून अंग पुसून घ्यायचं. आणि 1 वर्षाचं वरचं बाळ असेल तर त्याला जेवणाची जबरदस्ती करायची नाही. अंगामध्ये ताप असल्यामुळे बाळ किरकिर करतो. तर याच्यामध्ये द्रव प्रमाणात हायड्रेशन ठेवणं खूप महत्त्वाचं राहते. जसं की भातावरचे पेज आहे, सूप आहे, उकळून थंड केलेलं पाणी आहे, अशा स्वरूपाचा आहार द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर एखाद्या बाळाला वारंवार सर्दी खोकला असेल तर काही उपाययोजना करणं गरजेचं असतं. जसं की घरामध्ये कुणाला सर्दी खोकला झाला असेल, आईला झाला असेल, सर्वात महत्त्वाचं साबणानं हात स्वच्छ धुवावा. त्याच्यानंतर मास्क लावूनच बाळाला स्पर्श करायचा किंवा दूध पाजवायचं. त्याच्यानंतर घरात कोणताही व्यक्ती सर्दी खोकले झाला तर बाळापाशी जवळ येऊ द्यायचं नाही. त्याच्यानंतर घरात अलौट अगरबत्ती जे आहे बाळाच्या जवळ लावायचं नाही. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं जे आहे, 1 वर्षाच्या वरचं बाळ असेल तर थंड पदार्थ वगैरे द्यायचं नाही. आणि बाळाला लसीकरण, व्हॅक्सिनेशन जे आहे हे सर्वात महत्त्वाचा घटक असतो. जर 0 ते 5 वयोगटातील जे बाळ आहे त्याला पूर्ण लसीकरण करणे गरजेचं आहे. त्याच्यामुळं जरी सर्दी खोकला झाला असेल तर सौम्य स्वरूपाचा असतो, माइल्ड असतो, त्याला ॲडमिटची गरज नाही. किंवा निमोनिया किंवा बाळाला जसं बालदमा म्हणतो, बाळाला जसं धाप लागलेलं असतं तशी कंडिशन येत नाही. त्याच्यामुळे लसीकरण करणं हे खूप महत्त्वाचं असतं बाळामध्ये.